जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातल्या खेडी कढोली गावामध्ये एका हॉटेलमध्ये गोळीबार झालेला आहे। मित्राला गावठी पिस्तूल दाखवत अचानक या पिस्तूलमधून गोळी सुटलेली आहे आणि यामध्ये एक तरुण गंभीर जखमी झालाय। या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे। सोनू बडगुजर असं या जखमी तरुणाचं नाव आहे। त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। या प्रकरणामध्ये एरंडोल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय। जिल्ह्यामध्ये 24 तासातली गोळीबाराची ही दुसरी घटना आहे। तर गावठी कट्ट्यांचा सध्या सुळसुळाट पाहायला मिळतो आणि एरंडोलमध्ये हॉटेलमध्ये गोळीबार झालेला आहे। मित्राला पिस्तूल दाखवत त्या पिस्तूलमधून गोळी सुटली। या संदर्भात एक गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे। यामध्ये तो तरुण गंभीर जखमी झाला आहे।